आम्ही आता चाललो ते म्हणजे आपल्या भराडी देवीच्या अंगणेवाडच्या जत्रेक. आज दुसरा दिवस आहे. गेल्या वर्षी आम्ही दुसऱ्या दिवशी गेलेलो होतो, खूप कमी गर्दी होती. आणि आता ही बघा हय लाईन आहे पूर्ण, ती बघा त्या साईड एक लाईन आहे, ही बघा हय पूर्ण लाईन आहे सगळी. गो काय घेत हे बघा, याचा अर्थ त्यांचे बघा ठेवलेले आहेत. तर मित्रांनो काय मग सगळ्या बरं मग, तर आपण किती दिवसांनी व्हिडिओ करतो. तुमका माहीत असतात की आपण देवचाराचं एक व्हिडिओ केलं होतं, त्यासाठी पण खूप जणांनी बघल्याने आणि खूप जणांनी सांगल्याने की मस्त झालं, त्याबद्दल खूप थँक्यू. तर आम्ही आता चाललो ते म्हणजे आपल्या भराडी देवीच्या अंगणेवाडच्या जत्रेक, जी दरवर्षी पार पाडली जातात आणि एकदम मोठ्या उत्साहात. जशी ती एक असता अंगणेवाडीची जत्रा आणि त्याच्यानंतर कुणकेश्वरची जत्रा, महाशिवरात्री कुणकेश्वरची जत्रा, ही मोठी जत्रा, हे दोन जत्रा असे मोठे जत्रा म्हटले जातात. तर त्याच्यातली आधी असा ती अंगणेवाडची जत्रा जी 9 तारखेक सुरू झाली. तर आज दुसरा दिवस आहे, तर आज दुसऱ्या दिवशी आम्ही चाललो, कारण पहिल्या दिवशी खूप गर्दी असता त्यामुळे, आणि दुसऱ्या दिवशी मस्तपैकी दर्शन गावतं, त्यामुळे आम्ही दरवर्षी दुसऱ्या दिवशीच जातो. तर तुमका एक सांगेन की ह्या दिवशीच मी अंगणेवाडच्या दिवशीच मी व्हिडिओ ते चालू केले आहे आपलं जो चॅनल आहे तो. तर आय थिंक 2 वर्ष झाली असं, तर होता ग्रो होता. तर आपण चलूया, जसं आपल्या साईडने जास्तीत जास्त बेस्ट देण्याचं मी काम करेन. तर चला आम्ही आता जातो, सगळीजणं घरातली इली तयारी मस्तपैकी केल्यानी आहे, आणि मी पण मस्तपैकी तयारी केली. माझी तयारी बघा, तर दररोजसारखीच आपली तयारी आता, तर जास्त काय नाही. तर आम्ही आता जातो, रिक्षेने जातलो आम्ही, आणि आता 4च्या दरम्यान वाजले, 4-4:30च्या दरम्यान जातो, आणि बघूया कधीपर्यंत येत होता. तर आता आपल्या सकाळी पण बघू गावताला, म्हणजे सकाळी थोडेफार कसे दिसतात थैली वातावरण, आणि आपल्याक रात्री म्हणजे जायसर संध्याकाळ थोडीफार होतली. तर संध्याकाळी पण समजताला की संध्याकाळी थोडीफार लायटिंग बिटिंग कशी आहे ती. तर मी तुमका जास्तीत जास्त सगळं थैलं जो परिसरात दाखवण्यात आणि दाखवण्याचं थोडंफार प्रयत्न करीन. तर चला आम्ही जाऊया आता आणि बघूया आता, चला जाऊया. मित्रांनो आम्ही बाहेर पडलो बघा, हे पप्पा रिक्षाने जातो आम्ही, आणि ही आई आणि बहीण आता माझ्याबरोबर. जगले तू घर चल त्याची आकडीत, तर आम्ही चाललो आता बाहेर. चला अरे हां हां तर मित्रांनो आम्ही पोचलो आता बघा, गाडी पार्किंगची जागा केलेली आहे काय हे बघा, आणि आम्ही आता जातो थोडे त्यासाठी पार्किंग करतो आम्ही. तर मित्रांनो आम्ही पोचलो, हे बघा अलाउन्सिंग काय करतात, हय गाडी लाव कर, आणि आम्ही हय गाडी लावलो, आणि त्या साईड एक गाडी आणि मध्ये तर हय लावलेली आहेत गाडी. तर आम्ही आता जातो, बाहेर पडलो, चला आम्ही जाऊया. मित्रांनो आता गर्दी कमी असाव्यात, ट्रॅफिक आता संध्याकाळ झाली ना की सगळे जण येतले बघा, मग ट्रॅफिक किती असतात आता तरी कमी आहे खूप. जायचंच होतं, आणि ती बघा ती कोणतरी गावला ते का तर थयत रवली ती बघा. बघू शकतात दुसरा दिवस आहे आणि गर्दी किती असते बघू शकतात. आता तर काहीच नाही, संध्याकाळी बघा खूप गर्दी होतली ह्याच्यापेक्षा पण. स्वामी समर्थ महाराज की जय.
गणपतीचा पुरस्कार नंदकुमार केळकर दिले जाते. स्वामीचं पुष्पावस्तन आज दुसरा दिवस आहे. गेल्या वर्षी आम्ही दुसऱ्या दिवशी गेलेलो होतो, खूप कमी गर्दी होती. आणि आता ही बघा हय लाईन आहे पूर्ण, ती बघा त्या साईटिक लाईन आहे, ही बघा हय पूर्ण लाईन आहे सगळी लाईनीत. आता ह्या वर्षी मरणाची गर्दी. आम्ही म्हटलेलं आहे की कमी असलेली गर्दी कोण उतराक नाहीत मुंबईकरा, आणि किती गर्दी आहे बघा. तर मित्रांनो हे ते सिक्के आपले जे कॉईन असतात ते चिकटवलेले आहेत बघा, ते चिकटलेले आहेत सगळे मंदिराच्या पाठीमागच्या साईडने बघा. आणि आम्ही पण बाहेर इलेलो आहोत, बघू शकता किती गर्दी आहे ते बघा. ही लाईन पूर्ण लागलेली आहे बघा. ही दरवर्षी रिकामी असतात दुसऱ्या दिवशी. आणि लाईन बघा किती आहे. दर्शन झालेलं आहे आमचं, आणि आम्ही आता थोडा उशीर फिरतलो. ते फिरतात पण घेण्यात काय येतं नाही. हे बघा त्यांनी शेवटपर्यंत गेली म्हणजे मीच घेऊन गेले, पण आता घेण्यात नाही बघा. काय हो घेतलं जायचा बघा. या बघा या दुकान बघा खाज्याचाच आहे फक्त, पण केवढा मोठा हा बघा घालू. हे बघा एवढा मोठा असा. ही आयता काय ते डिशियाने घेतल्याने पहिली खरेदी झालेली. आता किती घालतात बघूया. गेल्या वर्षी पण खर्च केल्याने. आता ही बघा त्यांच्याकडे कपडे आहेत इतके, तरी यांका काय आता सांगताले मी काय बोलणं येत नाही. त्याला भाव घेतला आणि काय समजतच नाही काय घ्यायचं आहे. ही काय खाऊचं मिसळ पाव, आणि आम्ही वडापाव सांगलं होती गावनी, तर ही सांगता काय हो घ्यावा, कारण एका मिसळ पाव खाऊचं आहे. ये तर मित्रांनो हे 80 रुपयाचं मिसळ पाव खातात, आम्ही 40 रुपयाचं मिसळ पाव खातो, ते पण 2 वेळा. आणि 80 रुपयाची एक मिसळ पाव खातात. मला दुकान पण बघा केवढा मोठा आहे बघ, शेवटीपर्यंत कोणच नाही. ता एक खरा असा, पण असा दुकान केवढा मोठा हा बघा. आणि सगळं असा थंड पेय आणि गरम पेय पण. मित्रांनो आम्ही मिसळ पाव मागवलेलं हे बघा, तर आम्ही खालो. मस्त होते थोडीफार तशी, पण आपल्याकडे असतात तशी चव नव्हती. कशी होती एकलं, कशी होती पटाकन सांग, वेळ नाही माझ्याकडे, जास्त मिनटाचा व्हिडिओ होतो, लवकर सांग कशी होती. हां साधारण ना, हां ठीक बरा होता. नेहमी चाय मागवण्यात झाला. आम्ही जातलो आता थोडा उशिरा, थोडासा अजून खूप फिरायचं आमका येऊकच उशीर झालो. कसं झालं मला खाऊचं देखो हे बघा, हे लाडू बिडू कसले आहेत बघा. हे बघा सगळे वेगवेगळ्या प्रकारचे, ते बघा तडेपर्यंत असतात. बघा किती आहेत बघा. 40 ग्रामचे पाठ सोडत नाही. घे कधी घे घे सरला ना तरी तुम्ही संपले गो काय घेत हे बघा या चोरता त्यांचे बघा ठेवलेले आहेत, ते चोरता या बरा नाही. मित्रांनो हैना मंदिर पूर्ण दिसत आहे बघा. हे बघा मस्त लाइटिंग केलेली आहे बघू शकतात. हां आता बघा बघा
आय थिंक आपल्या पाण्यात बसायचा स्वप्नच राहतं. मी आत्ता बसा शकते पण विषय काय हमरे को घबराहट होती आहे. आम्ही एकदा पण बसाक नाही त्याच्यामुळे समजायचं नाही आपल्याला भीती वाटता की नाही. त्याच्यामुळे माका उंच असल्याची लय भीती वाटतं त्याच्यामुळे मी नाही बसायचं. ही आणि ही काय घ्यायचं पळपट काय काय आम्ही हो गॉगल घेतलो. आपल्याकडे असत गॉगल तरी पण आम्ही घेतलं. आता बघूया कसं दिसतात. आय थिंक बरं वाटतात बघूया आपण. आय थिंक थोडंसं हो जरा वेगळं आणि हो वेगळं पण बघूया कसं दिसतं. चला मी जो गॉगल घेतला आहे तो वरच्या साईडने विचारलं आहे तर 250 बोलत होतो आणि खाली येऊन विचारलं आहे तर तो 150 बोलतो. म्हणजे 100 रुपये काढत होते. म्हणजे लक्षात घ्या मित्रांनो बिझनेस. तर आम्ही मग खाली येऊन घेतलं. बराच जण आम्ही खाली येऊन घेतलं. मी म्हणत होतो तरी घ्यायचं पण बरं आलं खाली येऊन घेतलं. चला आता आम्ही थोडाफार फिरतो. हे बघा काय काय घेतात हे आणि अजून आम्ही हे जातो. अजून कडे खूप धावतात तर आम्ही जाऊया. चला हे हिमालयन देखो हिमालयन इज्जत तर आहे. नाही बघा आता गर्दी होता पण एक सांगेन की आता गर्दी होता खरी पण पहिल्या दिवशी खूप गर्दी असते आणि आता पण गर्दी होतली आहे. पण एक की आता सगळी दुकानं बंद जातात कारण आता तर मी बघलं ते सगळ्या जणांनी गुट्टाळू घेतलेलं नाही. त्याच्यामुळे आता थोडाफार फिरा शकतो पण जास्त काय असा पूर्ण पहिल्या दिवशी येतं तसा रवाचा नाही असा विषय आहे. त्याच्यामुळे संध्याकाळच्या दरम्यानच यायचा आता दुसऱ्या दिवशी आणि रात्री सगळा संपता असा. त्याच्यामुळे आता आम्ही हे बघा चालू केलं गाडी आणि भडेना काढता होता कारण थंय मॅटागत कोणीतरी हे बघा गाडीमध्येच लावल्याने त्याच्यामुळे आम्ही पाटणा काढता होता. बघूया आता. चला आम्ही गाडी काढलो आणि आम्ही आता बसतलो आणि जातलो. चला आम्ही हे बघा वडाच्या पाटमधले श्री स्वामी समर्थांचं मठ आहे त्या ठिकाणी आम्ही हे बघा थंय आता तर आम्ही जातो आता कारण आम्ही म्हटलं पटाकन जाऊन येऊया. चला आम्ही जाऊया.